वितेतर्फे ही आमची आज प्रभात फेरी गुढीपाडव्याच्या निमतान हांव तुमकां सगळ्यांक आमचे तमाम हिंदू बांधवांक आज नवीन वर्षाची शुभेच्छा दिता। नव वर्ष स्वागत समिती करते। आज आम्ही आता ही प्रभात फेरी चालू करता आणि ही प्रभात फेरी आम्ही आता गेल्या 4-5 वर्सांपासून मोठ्या दबाज्यान करता। पयलीं आम्ही प्रभात फेरी काडटाली बट कमी प्रमाणात आसताली। ह्या 5 वर्सांक आनी जाता इतके आमी चडशे सगळे प्रतिनिधी म्हणजे सगळे विंगड भागातले म्हणजे गोंयचेच न्ही बट सबंद भारतातले सगळे भाशीक लोक हितून हिंदू बांधव पार्टिसिपेट जाता आणि आमी हो प्रोग्राम आसा ते प्रभात फेरी आमी हांगासून वचून सातिनेसून टर्न जावन परते आमच्या देवळान येतली ते आमी गुढी उबारतली। तेन्ना मागीर त्यानंतर आमी पेडे वाडटा म्हणजे आमच्या शास्त्रा प्रमाणे कडू पानाचे रस दिता मागीर पेडे वाडटा आणि मागीर देवाचें दर्शन घेवन लोक आपापल्या घरा वचून मागीर गुढी आपापल्या घरांत उबारपाची अशे आमचे नियम आसा। सद्या तरी अशें चल्लां आणि लोक वर्सान वाडता। पयलीं सादारण 700-800 लोक जाताले आतां 1000भर लोक जातात। तेच्या विशीं माहीत जावपाची शक्यता आणि सगळ्या म्हणजे गोंयचेच न्ही सबंद हिंदू धर्म आमच्या सबंद भारतांसून हांगा जमता आणि ह्या प्रभात फेरी चालू जाता। कोण कोण पार्टिसिपेट मंडळ म्हणजे आता सगळे हिंदू आहे। आता बघा दिंडी आहे, मराठा मंडळ आहे, परत गुजराती समाज आहे, ओडिया समाज आहे, आपले राम केंद्र आहे, इस्कॉनचे आहे तसे बरेच पार्टी पण सगळे हिंदू जे आहे ते आपल्याबरोबर आहेत। आम्ही त्याच्यासाठी तो डिव्हिजन करत नाही की आम्ही एका बॅनर खाली यायचा प्रयत्न करतो। त्याच्यासाठी आम्ही ग्रुप किंवा ह्याचं नाव घेत नाही।